नमस्कार. थंडीमध्ये आपण हळद दूध तर घेतोच, पण हळद दुधाबरोबरच जर आपण थोडीशी सुंठपूड म्हणजे 1 चमचा सुंठपूड आणि 1 चमचा तूप एवढं जर यामध्ये छान उकळून घेतलं, त्यातल्या सगळ्या गाठी वगैरे सुंठपुडीच्या ज्या होतात त्या मोडून, तर खूप फायदे मिळतात, स्पेशली खोकल्यासाठी. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो आणि मला कळवा कसा वाटला तुम्हाला याचा फरक. त्यामध्ये साखर आपण टाकली. आता याच्या छान उकळून घ्यायचं आपल्याला हवं तेवढं आणि या ज्या गुठळ्या झाल्यात त्या छान मोडून घ्यायच्या आणि गरम गरमच हे दूध घ्यायचं. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. थँक्यू. माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. थँक्यू.